वेलकम टू दिस क्लास. आजच्या क्लासमध्ये आपण कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस यामधला जो नेक्स्ट पॉइंट आहे प्रेशर ऑफ अन आयडियल गॅस हा डिस्कस करणार आहोत. सो नेक्स्ट नोट डाऊन हेडिंग प्रेशर ऑफ अन आयडियल गॅस. आता हे प्रेशर एक्झर्ट कसं होतं आता आपण लास्ट लेक्चरमध्ये बघितलेलं आहे कायनेटिक थिअरी इज बेस्ड ऑन मॉलिक्युलर नेचर ऑफ गॅस पार्टिकल. सो इथं आपण मॉलिक्युलर नेचर गॅस पार्टिकलचे यूज करून हाऊ गॅस मॉलिक्युल्स एक्झर्ट प्रेशर ऑन द वॉल्स ऑफ कंटेनर याचं एक्सप्रेशन आपल्याला या लेक्चरमध्ये डिराईव्ह करायचं आहे. मग सपोज मी आपण असं अज्युम करूया, लेट्स अज्युम की देर आर n moles of gas. There are n moles of gas in a cubical volume. In a cubical volume of side capital L. सो काय अज्युम केलं म्हणजे तिथं काय व्हॉल्यूम जे आहे व्हॉल्यूम कॅपिटल V इक्वल्स टू L क्यूब असणार आहे. म्हणजे समजा मी एक क्युबिकल व्हॉल्यूम कन्सिडर करतो. समजा त्याच्यासाठी मी कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टीम ड्रॉ केली. दिस इज वन ऍक्सिस, लेट्स से दिस इज अनदर ऍक्सिस, second axis, and let's say this is third axis. So let's call this axis as x axis, this is say y axis, and this is say z axis. आणि समजा एक आपण क्यूब कन्सिडर केला. आता इथे क्यूब कन्सिडर करूया आपण. Let's say, so let's draw a cube here. Suppose this is cube. या क्यूबची समजा साईज L घेतलेली आपण, बरोबर. मग आता काय करूया आपण सगळ्या त्याच्यामध्ये बेसिक काही अजम्पशन्स आहेत. सो लेट्स राईट डाऊन सर्टन अजम्पशन्स फर्स्ट. तर अजम्पशन्स काय काय आहेत बघा. आपण आयडियल गॅस बिहेव करतोय, बरोबर. हेन्स वी निग्लेक्ट intermolecular interactions किंवा interactions in the sense collisions. वी निग्लेक्ट इंटरमॉलिक्युलर कोलिजन्स, कारण आपण इथं गॅस कुठला कन्सिडर केला, हेडिंगच आहे आपला आयडियल गॅस. आयडियल गॅसमध्ये इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन्स बिलकुल प्रेझेंट नसतात. हेन्स वी निग्लेक्ट इंटरमॉलिक्युलर कोलिजन्स, म्हणजे वन मॉलिक्युल दुसऱ्या मॉलिक्युल बरोबर कोलाइड होतोय हे असं आपण निग्लेक्ट करणार आहे. असे कोलिजन्स आपण निग्लेक्ट करणार. अँड ओनली कन्सिडर काय कन्सिडर करायचंय आपल्याला. वी ओनली कन्सिडर इलास्टिक कोलिजन्स with walls. म्हणजे हा जो काय आपण इमॅजिनरी कंटेनर अज्युम केलेला आहे ऑफ व्हॉल्यूम क्युबिकल व्हॉल्यूम ऑफ साइड L, याच्या ज्या काही वॉल्स आहेत या वॉल्स बरोबर मॉलिक्युल्स कोलाइड होत आहेत आणि मॉलिक्युल मध्ये कुठलंही इंटरॅक्शन किंवा कोलिजन्स होत नाहीत बिकॉज ऑफ आयडियल गॅस अजम्पशन. हे आपले बेसिक अजम्पशन्स असतात, बरोबर. मग समजा या पूर्ण व्हॉल्यूम मध्ये आय विल अज्युम वन सिंगल पार्टिकल, आणि समजा या पार्टिकलची वेलॉसिटी अशी V बार आहे. त्याला पर्टिक्युलर डायरेक्शन असणार आहे. लेट्स कॉल दिस वेलॉसिटी एज V बार. सो लेट V bar is the velocity of a particle म्हणजे गॅस पार्टिकल आहे हा. असे n नंबर ऑफ आपल्याकडे काय असणार आहेत, गॅस पार्टिकल्स असणार आहेत. सो लेट्स अज्युम वन पार्टिकल, त्याची वेलॉसिटी V बार आहे, which collides. हा आता गॅस पार्टिकल काय करणार आहे, कोलाइड होणार आहे विथ आता सरफेस. समजा आता हा गॅस पार्टिकल आपण कन्सिडर केला. सपोज लेट्स अज्युम की हा टुवर्ड्स राईट मूव्ह होतोय. त्याची वेलॉसिटी V बार रिप्रेझेंट केलेली आहे, विच इज बेसिकली अ वेक्टर की ज्याचे कंपोनंट्स असणार आहेत ते काय असणार आहेत बघा. V बारचे कंपोनंट्स असणार आहेत वेलॉसिटी अलॉंग X, वेलॉसिटी अलॉंग Y, अँड सिमिलरली वेलॉसिटी अलॉंग Z. म्हणजे हा काय असणार आहे, ऍक्च्युली वेक्टर असणार आहे. ओके, लेट इट बी अ वेक्टर. समजा हा गॅस मॉलिक्युल आता कोलाइड होताना समजा या वॉल बरोबर जाऊन कोलाइड झाला. राईट साइडची जी वॉल आहे ही राईट साइडची वॉल, आय एम गोइंग टू शेड दिस वॉल. ही शेडेड वॉल जी आहे याच्याबरोबर कोलाइड होणार. सो लेट V बार इज द वेलॉसिटी ऑफ पार्टिकल विच कोलाइड्स विथ शेडेड वॉल.
विथ कोलाइड्स विथ शेडेड वॉल. हा पार्टिकल काय करतोय आता, शेडेड वॉलवर जाऊन कोलाइड होतोय असं आपण अझम्पशन केलं. म्हणजे ही जी वॉल आहे ती काय, कुठल्या प्लेनला पॅरलल आहे, ही हे वायझेड प्लेन आहे, हे वायझेड प्लेन आहे. या वायझेड प्लेनला पॅरलल असणारी जी वॉल आहे त्या वॉलवर जाऊन हा पार्टिकल काय होतोय, कोलाइड होतोय असं आपण अझम्पशन केलं. आता याच्यामुळे काय होणार बघा, आता हे इलास्टिक कोलिजन्स आहे. आता हे इलास्टिक कोलिजन असल्यामुळं आणि समजा हा पार्टिकल टुवर्ड्स राईट होतोय म्हणजेच काय, मूव्ह होतोय म्हणजेच काय, हा या राईट साइडच्या शेडेड वॉलवर कोलाइड झाल्यानंतर हा बाउन्स बॅक होणार आणि इट विल स्टार्ट मुव्हिंग टुवर्ड्स लेफ्ट. बरोबर. आणि इलास्टिक कोलिजन असल्यामुळं जेवढ्या व्हेलॉसिटीने हा टुवर्ड्स राईट मूव्ह झालेला, आफ्टर कोलिजन इट विल मूव्ह टुवर्ड्स लेफ्ट विथ सेम व्हेलॉसिटी. म्हणजे हा जो कंपोनंट आहे व्ही एक्स, विच इज कंपोनंट ऑफ व्हेलॉसिटी व्ही बार अलॉंग एक्स डायरेक्शन, तो फक्त काय होणार आहे, अल्टर होणार आहे आणि त्याचं साईन फक्त निगेटिव्ह होणार आहे. कारण सुरुवातीला जो कोलिजन होण्यापूर्वी हा जो पार्टिकल आहे विच वॉज मुव्हिंग टुवर्ड्स राईट, सो त्याची व्हेलॉसिटी आफ्टर बाउन्सिंग ऑन द प्लेन पॅरलल टू वाय झेड प्लेन, त्याची फक्त एक्स व्हेलॉसिटी काय होणार आहे, अल्टर होणार आहे. बिकॉज दिस प्लेन इज परपेंडिक्युलर टू वाय झेड. सो ऍक्च्युली हे सॉरी, दिस प्लेन इज पॅरलल टू वाय झेड प्लेन. दॅट्स वाय फक्त अल्टर होताना व्हेलॉसिटी कुठली होणार, एक्स कंपोनंट ऑफ व्हेलॉसिटी काय होणार आहे, अल्टर होणार आहे. म्हणजे इथं आपण काय म्हणणार आहे, पुढं आपलं पुढचं स्टेटमेंट असणार आहे, इलास्टिक कोलिजन ओनली अल्टर्स x component of velocity, x component of velocity, that is x component म्हणजेच काय, let's call this component as vx, that is vx in opposite direction. अल्टर करणार म्हणजे त्याची डायरेक्शन पण काय होणार आहे, फक्त अपोजिट होणार आहे, कारण तो कोलाइड होणार आहे. and components of velocity along y and z direction remains the same. म्हणजे फक्त कंपोनंट कुठला चेंज झाला, तर हा फक्त एक्स कंपोनंट ऑफ व्हेलॉसिटी आहे तो सुरुवातीला समजा Vx असेल तर फक्त तो मायनस Vx होणार आहे. Vy आणि Vz हे कंपोनंट सेम राहणार आहेत. अँड नाव आफ्टर बाउन्सिंग ऑन दिस पर्टिक्युलर प्लेन इट विल स्टार्ट मुव्हिंग टुवर्ड्स लेफ्ट. ओके, सो बेसिकली काय म्हणू शकतो आपण इथं, y and z components of a velocity remain same during collision of, काय म्हणतो मग याच्यावरून आपण इन जनरल स्टेटमेंट काय करू शकतो, y and z components of velocity remain same during collision. कधी, during collision with वॉल, आणि ती वॉल कशी पाहिजे, पॅरलल टू वाय झेड प्लेन. म्हणजे जर एखादा गॅस पार्टिकल वाय झेड प्लेनला पॅरलल असणाऱ्या प्लेनवर जाऊन जर कोलाइड होत असेल तर त्याचा वाय आणि झेड कंपोनंट हा सेम राहणार आहे आणि फक्त रिमेनिंग एक्स कंपोनंट जो आहे व्हेलॉसिटीचा तो अल्टर होणार आहे, त्याचं साइन काय होणार आहे, चेंज होणार आहे. बरोबर. मग आता आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे बघा, आपल्याला अल्टिमेटली प्रेशर एक्झर्टेड फाइंड आउट करायचं आहे. सो प्रेशरचा बेसिकली फॉर्म्युला काय असतो, प्रेशर इज फोर्स पर युनिट एरिया. ओके, मग समजा मला अल्टिमेटली समजा हे जे शेडेड पोर्शन आपण एरिया दाखवलेला आहे, हा एरिया काय असणार आहे, इट इज लाईक अ स्क्वेअर. हा जो सरफेस एरिया शेडेड दाखवलाय तो काय, स्क्वेअर आहे ऑफ साइड यल, ही साइड यल आहे, ही साइड यल आहे. बरोबर. एरिया माहिती आहे मला. मग आता मला प्रेशर फाइंड आउट करण्यासाठी काय काढावं लागेल, फोर्स काढावं लागेल. म्हणजे या गॅस पार्टिकलनं याच्यावर कोलाइड झाल्यानंतर जो काही फोर्स एक्झर्ट केलेला आहे तो मला आयडेंटिफाय करायचा किंवा कॅल्क्युलेट करायचा. मग आता हा फोर्स कसा कॅल्क्युलेट करायचा, तर फोर्सची पुन्हा बेसिक डेफिनेशन. सो बेसिकली वी हॅव स्टार्टेड फ्रॉम दिस प्रेशर डेफिनेशन. प्रेशर इज फोर्स पर युनिट एरिया. देन एरिया सॉर्ट आउट झाला, आपल्याला फोर्स काढायचा आहे. नाव फोर्सची डेफिनेशन. न्यूटन सेकंड लॉ काय सांगतो, रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज फोर्स. मग आता आपल्याला मोमेंटम काढायला पाहिजे. मोमेंटम आपल्याला माहिती आहे. मोमेंटम आता लेट्स फाइंड आउट द मोमेंटम. तर आता बघा आपण काय फाइंड आउट करूया, आता
मोमेंटम कुठला चेंज होणार, वाय आणि झेड कंपोनंट व्हेलॉसिटी. मोमेंटमचा बेसिकली फॉर्म्युला काय, मास इंटू व्हेलॉसिटी. आता व्हेलॉसिटी वेक्टर ऍक्च्युली, आता वेक्टर रिप्रेझेंट केला आपण कंपोनंट्सने, एक्स कंपोनंट, वाय कंपोनंट आणि झेड कंपोनंट. आणि इथं आपल्या कोलिजन मध्ये जे आपण कन्सिडर केलेलं आहे ऑन अ वॉल पॅरलल टू वाय झेड प्लेन, त्याच्यामध्ये कोलिजन होत असताना वाय आणि झेड कंपोनंट व्हेलॉसिटीचे काय राहिलेले आहेत, सेम राहिलेले आहेत. सो मोमेंटम ऑल्सो इज नॉट गोइंग टू चेंज इन वाय अँड झेड डायरेक्शन, कारण ते कंपोनंट व्हेलॉसिटीचे तेवढेच राहिलेले आहेत. मग चेंज कुठला होणार फक्त, तर एक्स कंपोनंट म्हणजे एक्स डायरेक्शन मधला मोमेंटम काय होणार आहे, चेंज होणार आहे. सो लेट मी राईट दिस. बघा काय लिहितो तुम्ही, चेंज इन मोमेंटम. आता आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे, चेंज इन मोमेंटम. सो आय एम गोइंग टू फाइंड चेंज इन मोमेंटम अलॉंग एक्स डायरेक्शन. आता कुठल्या डायरेक्शन मध्ये आहे, कारण एक्सच व्हेलॉसिटी चेंज झालेली आहे अलॉंग एक्स डायरेक्शन. याचा फॉर्म्युला काय असतो, याचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला. चेंज कसा काढतो आपण, फायनल मोमेंटम मायनस इनिशियल मोमेंटम, मग लेट मी डिनोट दिस बाय चेंज जो असतो तो आपण डेल्टा लेटरनं रिप्रेझेंट करतो. मोमेंटम रिप्रेझेंट करण्यासाठी आपण लेटर पी वापरतो. सो लेट्स नॉट गेट कन्फ्युज्ड बिटवीन प्रेशर पी अँड मोमेंटम पी. प्रेशर पी इज कॅपिटल पी, मोमेंटम पी इज स्मॉल पी. आणि हा जो मोमेंटम आहे, दिस इज अलॉंग एक्स डायरेक्शन. कुठला आहे हा, अलॉंग एक्स डायरेक्शन. सो दिस क्वांटिटी रिप्रेझेंट्स डेल्टा चेंज पी मोमेंटम एक्स अलॉंग एक्स डायरेक्शन इक्वल्स टू फायनल मोमेंटम. आता कोलिजन झाल्यानंतर बघा, सुरुवातीला हा पार्टिकल टुवर्ड्स राईट व्ही एक्स व्हेलॉसिटीने जात होता. कोलाइड झाल्यानंतर हाच पार्टिकल इकडे बाउन्स बॅक झाला आणि हा आता मायनस व्ही एक्स, अपोजिट डायरेक्शन आहे त्यामुळे मायनस, कारण टुवर्ड्स निगेटिव्ह एक्स ऍक्सिस असेल मायनस व्ही एक्स घेतो आपण, टुवर्ड्स पॉझिटिव्ह असेल प्लस व्ही एक्स घेणार आहे आपण. मग फायनल मोमेंटम साठी काय होणार आहे फॉर्म्युला, मास आणि व्हेलॉसिटी असणार आहे ती मायनस व्ही एक्स असणार आहे, बिकॉज इट इज ट्रॅव्हलिंग टुवर्ड्स लेफ्ट निगेटिव्ह वाय ऍक्सिस. हे झालं फायनल मोमेंटम. मायनस इनिशियल मोमेंटम यम, आणि सुरुवातीला व्हेलॉसिटी व्ही एक्स होती. मग इथं यम जे आहे ते यम काय आहे, मास ऑफ पार्टिकल किंवा मॉलिक्युल म्हणू शकता, मास ऑफ पार्टिकल ऑफ गॅस, किंवा तुम्ही काय म्हणू शकता, मास ऑफ मॉलिक्युल ऑफ गॅस. मग काय आला सांगा फॉर्म्युला आपल्याला, देअरफॉर डेल्टा पी एक्स इक्वल्स टू, हे झालं -2 टाइम्स एम व्ही एक्स, -2 टाइम्स म्हणजेच काय झालं, एवढं मोमेंटम जे आहे. सो दिस इज द मोमेंटम लॉस्ट बाय पार्टिकल टू वॉल, म्हणजे एवढं मोमेंटम, म्हणजे कोलिजन होत असताना डेल्टा पी एक्स चेंज इन मोमेंटम म्हणजे -2 mvx, दिस इज द मोमेंटम लॉस्ट बाय पार्टिकल टू वॉल. म्हणजे आपण काय म्हणू शकतो की देअरफॉर मोमेंटम मोमेंटम ट्रान्सफर्ड टू वॉल, ती वॉल कशी होती, पॅरलल टू वाय झेड प्लेन. कशी होती ती, पॅरलल टू वाय झेड प्लेन. किती असणार आहे, एवढं मोमेंटम जर लूज केलं असेल तर तेवढं मोमेंटम काय झालेलं ऍक्च्युली ते वॉलला ट्रान्सफर झालेलं आहे. सो इट इज इक्वल टू 2 टाइम्स mvx. हे मायनस साईन काय रिप्रेझेंट करतो, की मोमेंटम आहे तो पार्टिकलनं लूज केलेला आहे. मग पार्टिकलनं लूज केलेला कुणाला दिला जाणार आहे, तो वॉलला दिला जाणार आहे. सो मोमेंटम ट्रान्सफर टू वॉल पॅरलल टू वाय झेड प्लेन इज व्हॉट, 2 टाइम्स mvx. मग आता हा झाला चेंज इन मोमेंटम. पण हा मोमेंटम चेंज होण्यासाठी लागलेला टाइम माहित पाहिजे आपल्याला, कारण रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम म्हणजे चेंज ऑफ मोमेंटम डिवायडेड बाय टाइम रिक्वायर्ड, दॅट गिव्स अस द फोर्स. मग फोर्स काढण्यासाठी काय करायचं आपल्याला, टाइम फाइंड आउट करायचा आहे बिटवीन टू सक्सेसिव्ह कोलिजन. मग बघा, बिटवीन टू सक्सेसिव्ह कोलिजन लेट्स फाइंड द टाइम रिक्वायर्ड. सो आय विल राईट द स्टेटमेंट, लेट्स फाइंड the time required for time required or between, let's write between two successive collisions बरोबर. म्हणजेच काय, आता समजा जी आपण वॉल आपण ड्रॉ केलेली ती वॉल समजा अशी आहे, मी फक्त मगाच्या फिगर मधली ती वॉल ड्रॉ करतो, ही शेडेड वॉल होती बरोबर. इकडे एक पॅरलल तशीच वॉल आहे, इकडे एक पॅरलल अशीच वॉल आहे. आता हा जो इथून पार्टिकल या वॉलवर राईट साईडच्या वॉलवर जो इन्सिडेंट म्हणजे ऍक्च्युली जो स्ट्राईक होणार आहे, कोलाइड होणार आहे, तो परत बाउन्स बॅक होऊन टुवर्ड्स लेफ्ट मूव्ह करेल. इथं बाउन्स बॅक होईल, कोलाइड होईल, परत टुवर्ड्स राईट मूव्ह करेल. म्हणजे याच वॉल बरोबर जे काही
तुम्हाला 2 कोलिजन्स करायचे आहेत, त्याला आपण म्हणणार आहे सक्सेसिव्ह कोलिजन. त्यावेळेस सक्सेसिव्ह कोलिजन मध्ये आपल्याला लागलेला आपल्याला टाइम फाइंड आउट करायचा. मग टाइम कसा फाइंड आउट करायचा बघा. लेट्स फाइंड द टाइम रिक्वायर्ड. समजा त्या टाइमला आपण डेल्टा टी म्हटलं, त्याला काय म्हटलं आपण डेल्टा टी. मग त्याच्यासाठी काय करू शकतो आपण बघा, डिस्टन्स किती ट्रॅव्हल करेल हा पार्टिकल. समजा इथं कोलाइड झाला, तर इथून पहिला बाउन्स बॅक होऊन या डिस्टन्स पर्यंत होईल, जी एल आहे हे डिस्टन्स, कारण आपण क्युबिकल घेतलेलं आहे, त्यामुळे लेंथ किती आहे एल आहे. एल इथं बाउन्स बॅक झाला, परत एल डिस्टन्स म्हणजे टोटल डिस्टन्स, म्हणजे त्याच वॉलवर कोलाइड होऊन पुन्हा सक्सेसिव्ह त्याच वॉल बरोबर कोलिजन होण्यासाठी त्या ड्युरिंग 2 सक्सेसिव्ह कोलिजनच्या मध्ये त्यानं कव्हर केलेलं अंतर जे आहे ते एल प्लस अगेन एल, म्हणजे टोटल डिस्टन्स किती येणार आहे. सो आय कॅन राईट दिस डिस्टन्स traveled by particle, distance traveled by particle during two successive collisions किती असणार आहे बघा ते, दॅट इज इक्वल्स टू 2L, दॅट इज इक्वल टू 2L. देअरफॉर तेवढ्यासाठी लागलेला टाइम डेल्टा टी कसा काढतो आपण, डिस्टन्स डिवायडेड बाय वेलोसिटी. सो दॅट इज डिस्टन्स 2L डिवायडेड बाय, आता हा पार्टिकल अलॉंग एक्स ऍक्सिस मूव्ह करतोय, अलॉंग एक्स डायरेक्शन मूव्ह करतोय, सो त्याचं मॅग्निट्यूड वेलोसिटीचं काय असणार आहे, Vx असणार आहे. सो दिस डेल्टा टी is nothing but 2L divided by Vx. This delta T is nothing but 2L divided by Vx. Okay, so I can write this formula as delta T equals to 2L divided by Vx. आता काय करायचं आपल्याला, ऍव्हरेज फोर्स फाइंड आउट करायचा आहे. आता आपल्याला ऍव्हरेज फोर्स फाइंड आउट करायचा आहे. ऍव्हरेज फोर्स कसा फाइंड आउट करणार बघा आता ऍव्हरेज फोर्स. सो लेट मी राईट दिस फॉर्म्युला. सो I'm going to erase this and I will write this expression now. So we have the expression for change in momentum and a delta t, time required for it. So let's find the average force. So now average force exerted on shaded area किंवा shaded wall म्हणूया, shaded wall equals to average rate of change of momentum. Average rate of change of momentum असणार आहे, बरोबर. मग आता रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम आपण फाइंड आउट करू शकतो. सो दिस इज इक्वल्स टू डेल्टा पी एक्स, म्हणजे चेंज इन मोमेंटम डिवायडेड बाय टाइम रिक्वायर्ड डेल्टा टी. सो आय कॅन राईट दिस, वी हॅव एक्सप्रेशन फॉर बोथ. सो दिस इज व्हॉट मोमेंटम ट्रान्सफर्ड 2m px डिवायडेड बाय डेल्टा टी चा फॉर्म्युला मिळालेला आहे 2L divided by Vx. 2 gets cancelled. Simplify this. This is m Vx square divided by L. m Vx square divided by L. मग हा काय झाला, दिस इज द फोर्स एक्झर्टेड ऑन शेडेड वॉल. म्हणजे जर पार्टिकल इज ट्रॅव्हलिंग अलॉंग एक्स डायरेक्शन, इट विल कोलाइड ऑन द वॉल विच इज parallel to YZ plane, and in that case average force exerted on that wall is given by mv square, Vx square, x velocity square divided by L. मग सिमिलरली पार्टिकल जो आहे तो काय करणार आहे, सगळीकडेच फोर्स एक्झर्ट करणार आहे. मग ऍव्हरेज प्रेशर जर आपण डिफाइन केलं, ऍव्हरेज प्रेशर बघा कसं फाइंड आउट करतो. ऍव्हरेज प्रेशर इक्वल्स टू ऍव्हरेज फोर्स डिवायडेड बाय एरिया. मग ऍव्हरेज फोर्स कसा काढायचा बघा, समजा एम व्ही एक्स. आता असा एकच पार्टिकल असणार आहे का, असे n नंबर ऑफ पार्टिकल्स असणार आहेत, बरोबर. मग असं आपल्याला हे फक्त एका पार्टिकलचं मिळालेलं आहे, बरोबर. अशा सर्व पार्टिकलनं काय करणार आहेत, सर्व पार्टिकल त्या वॉलवर फोर्स एक्झर्ट करणार आहेत. मग त्या सर्वांची आपल्याला काय करायला पाहिजे, ऍडिशन करायला पाहिजे. सो आय एम गोइंग टू डिनोट दिस बाय एम व्ही एक्स ऑफ 1 स्क्वेअर. याचा अर्थ काय, Vx1 म्हणजेच काय, व्हेलॉसिटी ऑफ पार्टिकल 1 अलॉंग एक्स डायरेक्शन. हे झालं पहिल्या पार्टिकलचं. दुसरा पार्टिकल घेतला, समजा इच पार्टिकल हॅज सेम मास, यम सेमच असणार, कारण आयडेंटिकल गॅस पार्टिकल्स असतील तर सेमच मास पाहिजे. यम Vx2 स्क्वेअर प्लस यम Vx3 स्क्वेअर प्लस सो ऑन, जेवढे काय असतील तेवढे डिवायडेड बाय हे यल आहे, म्हणजे हा झाला तो मी आता जस्ट रिप्रेझेंट केलेला आहे, तो काय आहे, ऍव्हरेज फोर्स आहे. ऍव्हरेज फोर्स एक्झर्टेड बाय ऑल गॅस पार्टिकल्स. त्यासाठी मग 1 2 3 असे किती पार्टिकल्स आहेत त्या सर्वांची आपण काय केली, फोर्सची ऍडिशन, बरोबर. आणि एरिया
एरिया काय त्या वॉलचा शेप जर बघितला तर तुम्ही स्क्वेअर आहे तो, त्याची साईड यल आहे, त्यामुळे एरिया आहे तो किती आहे, यल स्क्वेअर आहे. एरिया आहे तो किती आहे, यल स्क्वेअर आहे. मग काय झाला फॉर्म्युला हा, इक्वल्स टू, हे मी असं लिहू शकतो, एम डिवायडेड बाय यल क्यूब इंटू ब्रॅकेट Vx1 स्क्वेअर प्लस Vx2 स्क्वेअर प्लस Vx3 स्क्वेअर प्लस सो ऑन. जेवढे काय पार्टिकल्स आहेत तेवढ्या पार्टिकलच्या एक्स व्हेलॉसिटीच्या स्क्वेअरची ऍडिशन हे आपण फाइंड आउट करू शकतो. मग आता इथं मी लेट मी डिफाईन द, आता इथं काय करताय तुम्ही सर्वांची बेरीज करताय, त्यामुळे मी लेट मी डिफाईन द मीन ऑफ दिस. सो लेट्स डिफाईन, let's define the average of, well, the mean of, the average of squares of, कारण कुणाची ऍडिशन करतोय, स्क्वेअर्सची ऍडिशन करतोय. सो लेट्स डिफाइन द ऍव्हरेज ऑफ स्क्वेअर्स ऑफ वेलॉसिटी, स्क्वेअर्स ऑफ वेलॉसिटी. मग कसं डिफाइन करणार बघा, ऍव्हरेज कसं डिफाइन करतो आपण, वी एक्स स्क्वेअर, कुणाचा ऍव्हरेज करतोय, वेलॉसिटी अलॉंग एक्स डिरेक्शन, त्याचा स्क्वेअरचा ऍव्हरेज करतोय, त्यामुळे या संपूर्ण टर्मचा ऍव्हरेज करतोय, मग त्यामुळे संपूर्ण टर्मवर बार पाहिजे. सो दिस इज वी एक्स स्क्वेअरचं ऍव्हरेज. बघा वी एक्स स्क्वेअर, वी एक्स म्हणजे वेलॉसिटी ऑफ पार्टिकल अलॉंग एक्स डायरेक्शन, त्याचा स्क्वेअर, आणि अशा सगळ्या टर्मचं काय करायचं आपल्याला, मीन काढायचं. इक्वल्स टू काय करतो आपण, सर्वांची बेरीज, सर्वांची बेरीज काय असते, पहिला पार्टिकल Vx1 चा स्क्वेअर प्लस दुसरा पार्टिकल Vx2 चा स्क्वेअर प्लस तिसरा पार्टिकल Vx3 चा स्क्वेअर प्लस सो ऑन. कुठंपर्यंत जाणार तुम्ही, समजा n नंबर ऑफ पार्टिकल्स आहेत, सो Vxn स्क्वेअर, किती पार्टिकल आहेत टोटल, n नंबर ऑफ पार्टिकल्स आहेत. मग सर्वांची बेरीज त्याला डिवाइड बाय काय करतो आपण, किती पार्टिकल आहेत. मग याच्यावरून आपल्याला हे एक्सप्रेशन जर वरच्या एक्सप्रेशन मध्ये वापरलं आपण, तर ऍव्हरेज प्रेशर जे आहे, तर ऍव्हरेज प्रेशर समजा मी P न डिनोट केलं, तर ऍव्हरेज प्रेशर कॅन बी रिटन ॲज व्हॉट, बघा काय येणार आहे, हे एम डिवायडेड बाय यल क्यूब, ही टर्म लिहिली मी पहिल्यांदा, आणि ही वेलॉसिटीच्या एक्स कंपोनंटच्या स्क्वेअरची ऍडिशन, ही ब्रॅकेट मधली टर्म आहे, ही काय लिहू शकतो मी, n टाइम्स ऍव्हरेज वी एक्स स्क्वेअरचं ऍव्हरेज. म्हणजे फॉर्म्युला काय मिळालं बघा आपल्याला, प्रेशर इक्वल्स टू एम टाइम्स कॅपिटल एन टाइम्स वी एक्स स्क्वेअरचा मीन डिवायडेड बाय यल क्यूब. यल क्यूब म्हणजेच v, so it is given by m times n times vx square चा average divided by volume. So this is not velocity, this is volume, L cube is volume. म्हणजे इथं n जे आहेत ते काय आहेत, n आर नंबर ऑफ पार्टिकल्स, n काय आहेत, हे नंबर ऑफ पार्टिकल्स प्रेझेंट. म्हणजे फायनली आपल्याला फॉर्म्युला मिळालेला आहे, तो मिळालेला आहे p इक्वल्स टू m मास ऑफ इच पार्टिकल मल्टिप्लाइड बाय n नंबर ऑफ पार्टिकल्स, म्हणजे m टाइम्स n म्हणजेच काय, थोडक्यात गॅसचं मास आहे ते, किती मास तुम्ही गॅस घेतलेला आहे, टाइम्स वी एक्स स्क्वेअरचा ऍव्हरेज डिवायडेड बाय व्हॉल्यूम. हा फॉर्म्युला मिळालेला आहे. पण या फॉर्म्युल्यामध्ये काय, फक्त एक्स कंपोनंट आहे वेलॉसिटीचा, फक्त काय एक्स कंपोनंट आहे. मग तो कसा सॉर्ट आउट करायचा बघा. आता फक्त एक्स कंपोनंट असेल वेलॉसिटीचा, तर आपण काय करणार आहे बघा, सिमेट्री आहे. कारण जसं हे सगळं जसं तुम्ही एक्स डायरेक्शन मध्ये पार्टिकल मूव्ह करतोय, त्यामुळे वाय झेड प्लेनला पॅरलल असणाऱ्या वॉलवर फोर्स एक्झर्ट करणार, प्रेशर एक्झर्ट करणार. सिमिलर कन्सेप्ट तुम्ही वाय डायरेक्शन आणि झेड डायरेक्शन सुद्धा वापरू शकता, बरोबर. मग बाय सिमेट्री आपण काय लिहू शकतो बघा, बाय सिमेट्री आपण काय लिहू शकतो, ऍव्हरेज ऑफ वी एक्स स्क्वेअर इज इक्वल्स टू ऍव्हरेज ऑफ वी वाय स्क्वेअर इक्वल्स टू ऍव्हरेज ऑफ वी झेड स्क्वेअर. म्हणजे वेलॉसिटी ऑफ पार्टिकल अलॉंग एक्स डायरेक्शन, वाय डायरेक्शन आणि झेड डायरेक्शन, त्यांच्या स्क्वेअरचं ऍव्हरेज तिने काय लिहू शकतो आपण, सिमेट्रीनुसार सेम लिहू शकतो. आणि आपल्याला माहित आहे, जो वेलॉसिटी वेक्टर आहे त्याचं जे मॅग्निट्यूड आहे त्याचा स्क्वेअर आणि त्याचं ऍव्हरेज काढलं, तर त्याचा ऍव्हरेज काय असणार आहे, त्याच्या कंपोनंटच्या स्क्वेअरच्या ऍव्हरेजची बेरीज असणार आहे. म्हणजे हे वी वाय स्क्वेअर ऍव्हरेज प्लस वी झेड स्क्वेअर त्याचं ऍव्हरेज, बरोबर. कारण व्ही म्हणजेच काय, व्ही बारचे कंपोनंट्स म्हणजेच व्ही एक्स आहे, व्ही वाय आहे आणि व्ही झेड आहे. मग याचं मॅग्निट्यूड व्ही एक्स स्क्वेअर प्लस व्ही वाय स्क्वेअर प्लस व्ही झेड स्क्वेअर असतं. त्यामुळे त्याचं मीन केलं तर या तिघांच्या मीनची काय येणार आहे, बेरीज येणार आहे. ओके, म्हणजे ऍक्च्युली काय असणार आहे, व्ही स्क्वेअर इक्वल्स टू व्ही एक्स स्क्वेअर प्लस व्ही वाय स्क्वेअर प्लस व्ही झेड स्क्वेअर. मग याचं ऍव्हरेज काय येणार, व्ही स्क्वेअरचं ऍव्हरेज इक्वल टू व्ही एक्स स्क्वेअरचं ऍव्हरेज प्लस व्ही वाय स्क्वेअरचं ऍव्हरेज प्लस व्ही झेड स्क्वेअरचं ऍव्हरेज.
दॅट्स व्हॉट वी हॅव रिटन हिअर. आणि या तिघांच्या व्हॅल्यू काय आहेत, याची व्हॅल्यू, याची व्हॅल्यू आणि याची व्हॅल्यू सिमेट्रीनुसार सेम आहे. फ्रॉम दिस वी कॅन राईट Vx स्क्वेअरचं ॲव्हरेज इक्वल्स टू Vy स्क्वेअरचं ॲव्हरेज इक्वल टू Vz स्क्वेअरचं ॲव्हरेज इक्वल्स टू 1/3 ऑफ व्ही स्क्वेअरचं ॲव्हरेज. म्हणजे प्रत्येकाची व्हॅल्यू, तिघांची बेरीज व्ही स्क्वेअरचं ॲव्हरेज आहे आणि तिघांची व्हॅल्यू सेम असेल तर प्रत्येकाची व्हॅल्यू व्ही स्क्वेअरच्या ॲव्हरेजच्या 1/3 पाहिजे. मग आपल्याला मिळालेले जे एक्सप्रेशन आहे त्याच्यामध्ये आपण हा जर फॉर्म्युला वापरला तर आपल्याला फॉर्म्युला मिळतो प्रेशरचा काय बघा, पी इक्वल्स टू आपल्याला फॉर्म्युला मिळालेला एम टाइम्स एन टाइम्स व्ही एक्स स्क्वेअरचा ॲव्हरेज डिवायडेड बाय व्हॉल्यूम. तोच काय होणार आहे, फक्त व्ही एक्स स्क्वेअरच्या ऐवजी व्ही स्क्वेअर व्हेलॉसिटीच्या टर्म मध्ये लिहिलं. कुठल्याही कंपोनंटच्या टर्म मध्ये न लिहिता आपण व्हेलॉसिटीच्या टर्म मध्ये लिहिलं तर काय येणार आहे, फॅक्टर 1/3 एम टाइम्स एन टाइम्स व्ही स्क्वेअरचं ॲव्हरेज डिवायडेड बाय कॅपिटल व्ही. दिस इज व्हॉल्यूम कॅपिटल व्ही. दॅट्स वाय आय एम पुटिंग इन दिस सम डिफरंट वे. म्हणजे आपल्याला काय फॉर्म्युला मिळाला बघा, मी आता हे सेपरेट थोडंसं सेपरेट लिहितो बघा, काय काय लिहितो मी. फ्रॉम दिस आय कॅन राईट प्रेशर इक्वल्स टू 1/3 एन डिवायडेड बाय व्ही सेपरेट लिहितो, एन डिवायडेड बाय व्ही टाइम्स एम व्ही स्क्वेअरचं ॲव्हरेज टाइम्स एम व्ही स्क्वेअरचं ॲव्हरेज. So this is the expression for pressure. This is the expression for pressure exerted by gas molecules on wall of container. 1/3 of n divided by v times m v square average. So n number of particles, v volume. So this gives the density of number of particles. So n divided by gives the density of number of particles. That's why I have written this together. Times small m, mass of each particle. Small m is mass of each particle. आणि v स्क्वेअरचं ॲव्हरेज म्हणजेच काय, व्हेलॉसिटी जी आहे त्या व्हेलॉसिटीचा स्क्वेअरचं ॲव्हरेज, त्या व्हेलॉसिटीच्या स्क्वेअरचं ॲव्हरेज. आता जरी हे एक्सप्रेशन मध्ये तुम्ही जर क्युबिकल शेप कन्सिडर केला असला, बरोबर, त्याच्यानंतर कंटेनर कन्सिडर केला असला आणि तुम्ही इंटरॅक्शन कन्सिडर मॉलिक्युल इंटरॅक्शन कन्सिडर केला नसला तरी सुद्धा दिस इक्वेशन इज व्हॅलिड for any shape of container. म्हणजे रॅन्डम शेप कंटेनरचा घेऊन सुद्धा हे इक्वेशन डिराईव्ह करता येतं, बट दॅट बिकम्स मोर कॉम्प्लिकेटेड. अँड टू सिम्प्लिफाय अवर डेरिवेशन वी हॅव अज्युम a cubical shape of the container. So equation is basically valid for any shape of container, and even though we consider molecular interactions, म्हणजे जरी तुम्ही मॉलिक्युलर इंटरॅक्शन्स कन्सिडर केलात आणि जरी तुम्ही कुठलाही शेप जर कन्सिडर केलात कंटेनरचा, तरी सुद्धा हे प्रेशरचं एक्सप्रेशन हे व्हॅलिड असतं, काय असतं, व्हॅलिड असतं. सो दिस इज व्हॉट वी हॅव डिराइव्ड. सो प्रेशरचं एक्सप्रेशनवर कशावर डिपेंड आहे, स्मॉल एम मास ऑफ इच पार्टिकल, व्ही व्हेलॉसिटी ऑफ पार्टिकल, त्याचा मीन घ्यायचा आहे, स्क्वेअरचा मीन घ्यायचा आहे, कॅपिटल व्ही व्हॉल्यूम ऑफ कंटेनर, कॅपिटल एन नंबर ऑफ पार्टिकल्स, मग आता आपण या फॉर्म्युलामध्ये बघा, इथं या फॉर्म्युलामध्ये आपल्याला व्ही स्क्वेअर म्हणजे व्हेलॉसिटीच्या स्क्वेअरचा आपल्याला मीन फाइंड आउट करावा लागला. सो in next part we are going to define a new quantity. So this is all about the pressure exerted by ideal gas. So let's define this new quantity now, which is known as root mean square speed. Next quantity आपल्याला define करायची आहे कुठली आहे, root mean square. याला शॉर्ट फॉर्म मध्ये लिहितात RMS, root mean square speed. आणि इट इज रिप्रेझेंटेड बाय व्ही, व्हेलॉसिटी म्हणजे स्पीड, व्हॅल्यू साठी RMS, VRMS. आता ही डिफाईन कसं करायचं बघा. आता मी पुन्हा याच्यासाठी प्रेशरचाच बेस घेणार आहे. प्रेशरचा फॉर्म्युला जो डिराईव्ह केला आपण तो काय केलेला आहे, 1/3 ऑफ कॅपिटल एम डिवायडेड बाय कॅपिटल व्ही व्हॉल्यूम टाइम्स एम व्ही स्क्वेअरचा ॲव्हरेज. सो फ्रॉम दिस आय एम गोइंग टू राईट व्ही स्क्वेअर ॲव्हरेज इक्वल टू काय लिहिता येतं बघा, 3 टाइम्स पी व्हॉल्यूम डिवायडेड बाय एम टाइम्स एन.
मग आता याच्यामध्ये काय करायचं आहे, नाव दिस प्रेशरचं एक्सप्रेशन इज व्हॅलिड फॉर आयडियल गॅस, आणि आयडियल गॅससाठी व्हॅलिड असेल तर नाव आय कॅन मेक यूज ऑफ आयडियल गॅस इक्वेशन. आय कॅन मेक यूज ऑफ आयडियल गॅस इक्वेशन. आयडियल गॅस इक्वेशन काय असतं सांगा, दिस इज 3 PV इक्वल्स टू एन आर टी. PV इक्वल्स टू एन आर टी डिवायडेड बाय हे एम टाइम्स कॅपिटल एन आहे तसं आहे, एम टाइम्स एन कॅपिटल तसं एम टाइम्स कॅपिटल एन आहे तसं आहे. आता काय करायचं, फक्त थोडंसं रिशफल करूया. थोडंसं काय करूया, रिशफल करूया. काय रिशफल करायचं बघा मी, देअरफॉर व्ही स्क्वेअर ॲव्हरेज इक्वल्स टू समजा हा फॅक्टर मी वेगळा दिला, 3 टाइम्स आर टी डिवायडेड बाय एम एन. राहिला फॅक्टर कुठला, हा. स्मॉल एन इज वॉट, स्मॉल इज नंबर ऑफ मोल्स आहे, स्मॉल एम इज नंबर ऑफ मोल्स. आणि नंबर ऑफ मोल्स आपण कसे फाइंड आउट करतो, नंबर ऑफ मॉलिक्युल्स म्हणजेच नंबर ऑफ पार्टिकल्स डिवायडेड बाय ॲव्होगाड्रो नंबर. लेट्स मेक यूज ऑफ दिस. एन इक्वल्स टू capital N divided by Avogadro number. So this N gets cancelled. This N gets cancelled. मग तुम्हाला simplified expression काय मिळालं बघा. This is 3 times RT divided by mass of each molecule किंवा particle times Avogadro number. मग आता पुन्हा डिनॉमिनेटर मध्ये जर एक्सप्रेशन बघितलात तर काय, M टाइम्स NA इक्वल्स टू काय असणार आहे बघा, मास ऑफ इच पार्टिकल म्हणजे बघा टोटल NA पार्टिकल्स म्हणजे अवागाड्रो नंबर एवढे पार्टिकल्स इज इक्विव्हॅलंट टू 1 मोल and this is equivalent to molar mass. Of gas. म्हणजेच नंबर ऑफ पार्टिकल्स आणि इकडे जर समजा त्यांचं मास लिहिलं तर मी काय लिहू शकतो बघा. आता मी इथं अज्युम ऑलरेडी केलेला आहे, एका पार्टिकलचं मास किती आहे, स्मॉल एम म्हटलेलं आहे त्याला, बरोबर. आणि असे जर एन एवढे पार्टिकल्स गोळा केले, मी एन ए म्हणजे अवॅगोड्रो नंबर एवढे पार्टिकल गोळा केले, तर अवॅगोड्रो नंबर ऑफ पार्टिकल्स इज इक्वलंट टू मास ऑफ 1 मोल ऑफ गॅस, आणि त्यालाच आपण मोलार मास म्हणतो. आणि मोलार मास इज डिफाइंड एज M0, जे डिनोटेड एज M0. मग याच्यावरून आपल्याला या एमचं एक्सप्रेशन फाइंड आउट करता येतं. काय येणार आहे बघा, एमचं एक्सप्रेशन क्रॉस मल्टिप्लाय, म्हणजे जर एन ए इतक्या पार्टिकलचं मास जर एम नॉट मोलार मास असेल तर एका पार्टिकलचं मास कसं फाइंड आउट करणार तुम्ही, एम इक्वल्स टू एम नॉट डिवायडेड बाय एन ए. सो दिस फॉर्म्युला विल गिव्ह मास ऑफ इच पार्टिकल. आपल्याला इथं बघा एम टाइम्स एन ए पाहिजे, एम टाइम्स एन ए इक्वल्स टू एम नॉट विच इज नथिंग बट मोलार मास. पुन्हा फॉर्म्युला काय सिम्प्लिफाय झाला बघा, व्ही स्क्वेअरचं ॲव्हरेज इक्वल्स टू 3RT divided by m times m is what, molar mass. From this I can write now I'm going to define the RMS speed. Vrms equals to, it is the square root of v square's average. So आणि याचं एक्सप्रेशन काय येणार आहे बघा, याचं एक्सप्रेशन जे असणार आहे दॅट इज इक्वल्स टू, आपल्याला वर फॉर्म्युला मिळालेला आहे 3RT डिवायडेड बाय एम नॉट. हे आपलं एक्सप्रेशन असणार आहे. म्हणजे बघा आपण डिराईव्ह केलेलं आहे VRMS चं इक्वेशन, बरोबर. आता एक पॉइंट फक्त मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो, कुठला बघा महत्वाचा. इथं तुम्हाला स्क्वेअर दिसतोय आणि स्क्वेअर रूट दिसतोय. सो दिस इज नॉट लाईक, सो VRMS is not equal to V bar. V bar म्हणजेच काय, V bar is just average of velocity. इथं काय केलेलं आहे आपण, हा सिक्वेन्स महत्वाचा आहे. म्हणजे इकडे बघा मी सिक्वेन्स, आता मी हा फॉर्म्युला वी हॅव ऑलरेडी डिराइव्ड. वी आर गोइंग टू डिस्कस दिस फॉर्म्युला, सो आय एम गोइंग टू इरेज दिस स्क्रीन अँड विल डिस्कस समथिंग अबाउट VRMS. बघा काय महत्वाचं आहे, VRMS चा बेसिक फॉर्म्युला लिहिला होता मी, VRMS इक्वल्स टू स्क्वेअर रूट ऑफ V स्क्वेअरचं ॲव्हरेज. सो देर इज अ व्हेरी थिन लाईन, V स्क्वेअरचं ॲव्हरेज आणि हे V बारचा स्क्वेअर. So this is the difference. So this is the mean of square of velocities.
स्क्वेअर ऑफ व्हेलॉसिटी. म्हणजे इथं पहिल्यांदा आपण व्हेलॉसिटीचा स्क्वेअर करणार आणि त्याचा मीन फाइंड आउट करणार. मग मीन आपण जनरली काय करतो, ऍडिशन डिवायडेड बाय टोटल नंबर. मग इथे ऍडिशन करताना कोणाची करावी लागेल, स्क्वेअर्सची करावी लागेल सगळ्या, बरोबर. आणि इकडं इकडं जो असतो हे आणि हे बेसिकली नॉट इक्वल. आणि राईट हँड साईडला जी टर्म रिप्रेझेंट केलेली आहे दॅट इज काय बघा, दॅट इज स्क्वेअर ऑफ ऍव्हरेज ऑफ म्हणजे मीन ऑफ व्हेलॉसिटी. मीन ऑफ व्हेलॉसिटी म्हणजे इथं पहिल्यांदा व्ही बार, बार कोणावर आहे, फक्त व्ही वर आहे. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही व्हीचं ऍव्हरेज म्हणजे मीन फाइंड आउट केलं आणि आलेल्या मीनचा तुम्ही स्क्वेअर केला. आणि लेफ्ट हँड साईडला पहिल्यांदा तुम्ही व्हेलॉसिटीचा स्क्वेअर केलात आणि मग त्यांचं ऍव्हरेज काढलं. म्हणजे सिक्वेन्स इज डिफरंट. फर्स्ट स्क्वेअर देन ऍव्हरेज. इकडं फर्स्ट ऍव्हरेज देन स्क्वेअर. आणि हे दोन्ही काय नसतात, सेम नसतात. दोन्ही सेम नसतात. त्यामुळे इथं स्क्वेअर दिसत असलं आणि स्क्वेअर रूट दिसत असलं तर स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट कॅन्सल होऊन तुम्हाला व्ही बार मिळणार नाही. दिस इज नॉट इक्वल. कारण इथं तुम्ही जर समजा असं असतं, मी डिफाईन करताना असं केलं असतं, व्ही आर एम एस इक्वल्स टू स्क्वेअर रूट ऑफ व्ही बारचा स्क्वेअर. मग इथं तुम्ही काय लिहू शकला असता, पहिला व्ही बार आणि मग स्क्वेअर. मग स्क्वेअरला स्क्वेअर रूट कॅन्सल होऊन मग तुम्हाला व्ही बार मिळालं असतं. पण दिस इज नॉट डिफाईन्ड दिस वे. दिस इज नॉट डिफाईन्ड दिस वे. ओके. सो देर इज अ थिन लाईन. इथं ऍक्च्युली कसं आहे, हे पहिल्यांदा व्ही स्क्वेअर ही टर्म फाइंड आउट केली आणि या पूर्ण टर्मचं ऍव्हरेज. आणि इकडं जी काढलेली आहे ती पहिल्यांदा व्ही बार आणि मग याचा स्क्वेअर. सो दीज आर नॉट सेम. दीज टू टर्म्स आर नॉट सेम. सो लेट्स नॉट गेट कन्फ्युज बिटवीन व्ही आर एम एस आणि व्ही बार. तुम्ही म्हणाले स्क्वेअरला स्क्वेअर रूट कॅन्सल होते काय, तर नॉट. आणि इथं पहिल्यांदा स्क्वेअर आणि मग स्क्वेअरचं मीन आहे म्हणजे स्क्वेअरची ऍडिशन डिवायडेड बाय टोटल नंबर किती आहे. आलं लक्षात. या पद्धतीने केलेलं आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर समजा सिम्पल एक्झाम्पल कन्सिडर करायचं म्हटलं तर नंबर कन्सिडर केले समजा मी 1, 2 आणि 3. तर यांचा समजा ह्याला एक्स म्हटलं तर एक्स बार कसा काढतो आपण, तिघांची बेरीज 1, 2, 3 यांची बेरीज किती येते, ही 6 डिवायडेड बाय टोटल नंबर्स किती आहे 3. सो दिस इज 2. सो एक्स बारचा स्क्वेअर इज इक्वल्स टू 2 चा स्क्वेअर. दिस इज 4. आणि जर मी असं म्हटलं एक्स स्क्वेअरचा मीन, तर एक्स स्क्वेअरचा मीन म्हणजे पहिल्यांदा एक्स स्क्वेअर, त्याचा मीन काढण्यासाठी एक्स स्क्वेअरची बेरीज, मग 1 चा स्क्वेअर 1 प्लस 2 चा स्क्वेअर 4 प्लस 3 चा स्क्वेअर 9 या सर्वांची बेरीज डिवायडेड बाय किती आहेत, 3 आहेत. किती आलं मग हे, 9 4 13 आणि 1 14, 14/3. आता हे जर दोन तुम्ही कम्पेअर केलात तर एक्स स्क्वेअरचं मीन आणि एक्स बारचा स्क्वेअर दे आर नॉट सेम. दे आर नॉट सेम. So this is the basic difference. This is the basic difference. So let's not get confused between VRMS and V bar. Both are not same. Both are not same. So now come back to the expression. Expression काय मिळालेलं आहे बघा आपल्याला, VRMS. VRMS equals to square root of 3RT. 3RT divided by M0. 3RT divided by M0. So RMS speed of gas depends on कशावर डिपेंड आहे बघा. फर्स्ट ऍब्सोल्यूट टेम्परेचर ऑफ गॅस. हे जे टेम्परेचर कन्सिडर करणार आहे थ्रू आउट केटीजी, दिस कॅपिटल टी मीन्स व्हॉट, इट मस्ट बी गिवन इन युनिट केल्विन. ऍब्सोल्यूट टेम्परेचर विच इज कॉल्ड ऍब्सोल्यूट टेम्परेचर. अँड सेकंड फॅक्टर इज मोलार मास ऑफ गॅस. मोलार मास ऑफ गॅस. कारण आर जो आहे दॅट इज युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट विच इज नॉट गोइंग टू चेंज, बरोबर. त्यामुळे हे दोनच असणार आहेत. आणि कसं रिलेशन आहे बघा,